नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे ब्रोझोडेक्स सिरप। ते डॉक्टर रेड्डी कंपनीचं आहे। त्यामध्ये टर्बुटालाइन, ब्रोहेक्झिन आणि गॉनफेन्सिन हे कंटेन आहे। हे जे सिरप आहे ते वेट कफसाठी वापरलं जातं, म्हणजेच तुम्हाला जे कफवाला खोकला किंवा ओला खोकला म्हणता येईल तो येत असेल तर तुम्ही हे सिरप घेऊ शकता। दिवसातून 2 टाइम घ्या। जेवणानंतर 10-10 ml घेऊ शकता अडल्ट पेशंट असेल तर, आणि छोटं बाळ असेल तर तुम्ही 5-5 ml घ्या, पण डॉक्टरला विचारूनच औषध घ्या। ते 142 रुपयाला हे भेटून जातं, कुठल्याही मेडिकलला तुम्हाला मिळून जाईल असं ते औषध आहे। आणि अजून अशीच नवीन माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा।